लास्ट लेक्चर प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण प्रोजेक्टाईल मोशनचा स्टडी केलेला आहे. आज आपण सेम कंटिन्यू करणार आहोत प्रोजेक्टाईल मोशन, बट दिस प्रोजेक्टाईल मोशन विल बी ऑन इन्क्लाइन प्लेन. याच्यामध्ये डायग्राम मी ऑलरेडी डिस्क्राईब म्हणजे काढलेली आहे, ती डिस्क्राईब करतो. बघा, हा दिस इज एक्स ॲक्सिस. दिस इज एक्स ॲक्सिस. सो दिस इज ऍक्च्युअली अ ग्राउंड. ओके, स्क्रीन विजिबल आहे ना? हो सर. ओके, ऑल राईट. म्हणजे ही डायग्राम तुम्हाला सुद्धा काढायची आहे, बट लेट मी एक्सप्लेन फर्स्ट. याच्यामध्ये आपण आज स्टडी काय करणार आहोत की प्रोजेक्टाईल ऑन अन इन्क्लाइन प्लेन. म्हणजे बेसिकली ऍक्च्युअली एक्स वाय जी कॉर्डिनेट सिस्टीम आहे तिथे तुम्हाला दोन कॉर्डिनेट सिस्टीम दिसतील. वन इज स्मॉल एक्स वाय कॉर्डिनेट सिस्टीम आणि अनदर इज कॅपिटल एक्स वाय कॉर्डिनेट सिस्टीम. आता स्मॉल एक्स ऍक्सिस जो आहे दॅट इज अलॉंग ग्राउंड, वाय ऍक्सिस इज परपेंडिक्युलर टू ग्राउंड, कॅपिटल एक्स ऍक्सिस इज द इन्क्लाइंड प्लेन की ज्याच्यावर आपण प्रोजेक्टाईल मोशन कन्सिडर करणार आहोत. म्हणजे हे ओ कॅपिटल एक्स, दिस इज इन्क्लाइंड प्लेन, आणि त्याचं इन्क्लिनेशन किती आहे विथ हॉरिझॉन्टल ग्राउंड, तर त्याचं इन्क्लिनेशन आहे अल्फा. आणि या कॅपिटल एक्स ऍक्सिसला परपेंडिक्युलर ऍक्सिस मी ड्रॉ केलेला आहे, दॅट इज कॅपिटल वाय ऍक्सिस. आता आपण याच्यामध्ये काय केलं आहे की ऑब्जेक्ट समजा आपण ओरिजिनला आहोत अँड वी हॅव थ्रोन अन ऑब्जेक्ट विथ व्हेलॉसिटी यू, आणि त्या व्हेलॉसिटीनं हॉरिझॉन्टल ग्राउंड बरोबर केलेला जो अँगल आहे, हा जो अँगल आहे तो थीटा आहे. हा थीटा जो अँगल आहे हा व्हेलॉसिटीनं या इन्क्लाइंड प्लेन बरोबर केलेला नाही, तर कुठला अँगल आहे हा? हॉरिझॉन्टल ग्राउंड बरोबर केलेला अँगल आहे हा. तर आता आपल्याला पहिल्यांदा काय स्टडी करायचं आहे, पहिल्यांदा अंडरस्टँडिंग काय. लास्ट लेक्चरला पण मी हे पुन्हा पुन्हा हेच सांगितलेलं आहे की एनी प्रोजेक्टाईल मोशन कॅन बी स्प्लिट इनटू हॉरिझॉन्टल मोशन अँड व्हर्टिकल मोशन. पण आता या म्हणजे स्प्लिटिंग म्हणजे काय, बेसिकली रिझोल्युशन आहे, रिझोल्युशन ऑफ वेक्टर कंपोनंट्स, बरोबर. तर स्प्लिटिंग करत असताना आता माझ्याकडे दोन दोन ऑप्शन आहेत. एक तर मी अलॉंग एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस करू शकतो, किंवा अलॉंग कॅपिटल एक्स ऍक्सिस कॅपिटल वाय ऍक्सिस करू शकतो. तर मी आता सगळ्यांच्या व्हेलॉसिटीज लिहितो. जर बघा, मी समजा व्हेलॉसिटी अलॉंग एक्स डायरेक्शन, म्हणजे व्हेलॉसिटी अँड एक्स डायरेक्शन म्हणजेच काय, ग्राउंड बरोबर जर कम्पेअर केलं तर ती काय असणार आहे बघा. तर ती या व्हेलॉसिटीनं यू न हॉरिझॉन्टल ग्राउंड बरोबर केलेला अँगल थीटा आहे. सो दॅट व्हेलॉसिटी विल बी यू कॉस थीटा. पण समजा हेच मी व्हेलॉसिटी अलॉंग कॅपिटल एक्स डायरेक्शन जर म्हटलं, तर या व्हेलॉसिटीनं कॅपिटल एक्स ऍक्सिस बरोबर केलेला अँगल जो आहे, सो दिस अँगल विल बी थीटा मायनस अल्फा, कारण हा टोटल अँगल थीटा आहे, त्यातला हा प्लेनचं इन्क्लिनेशन आहे ती अल्फा आहे. सो दिस विल बी यू कॉस ऑफ अँगल मात्र काय होणार होता, थीटा मायनस अल्फा. सिमिलरली व्हर्टिकल व्हेलॉसिटी म्हणजे वाय ऍक्सिसच्या अलॉंग जर म्हटलं, स्मॉल वाय जर घेतला आपण, तर स्मॉल वाय साठी बघा काय होणार आहे. स्मॉल वाय साठी काय होणार बघा, स्मॉल वाय ऍक्सिस हा व्हर्टिकली आहे, आणि व्हर्टिकल बरोबर आता हा कंपोनंट काय येणार आहे, एक्स बरोबर अँगल थीटा असेल तर एक्स साठी कॉस येणार, वाय साठी येणार आहे यू साइन थीटा येणार आहे, कारण या एक्स ऍक्सिसला हा वाय ऍक्सिस परपेंडिक्युलर. अँड सिमिलरली व्हेलॉसिटी अलॉंग कॅपिटल वाय डायरेक्शन जर बघितलं तर यू साइन कंपोनंट येणार, मात्र अँगल होणार थीटा मायनस अल्फा. हे सगळ्यात महत्वाचं बेसिक अंडरस्टँडिंग आहे. व्हेलॉसिटीचे कंपोनंट डिफरंट डायरेक्शनच्या अलॉंग काय काय असणार आहेत. हे झालं व्हेलॉसिटीचे डायरेक्शन्स, बरोबर. आता नेक्स्ट मला फाइंड आउट करायचे आहेत की ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचे कंपोनंट. आता बेसिकली बघा, मी हे प्लेन इथं ड्रॉ करतो, जे इन्क्लाइंड प्लेन आहे, हे प्लेन आहे, हे हॉरिझॉन्टल ग्राउंड आहे आपलं, बरोबर. यांच्यातला अँगल जो आहे दिस अँगल इज अल्फा. समजा इथं मी पॉइंट कन्सिडर केले, इथं जी ची डायरेक्शन, जी म्हणजेच काय, ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. सो ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इज ऑलवेज डिरेक्टेड व्हर्टिकली डाऊनवर्ड. पण आता बघा, म्हणजे काय लिहू शकतो मी इथं, ऍक्सलरेशन अलॉंग एक्स डायरेक्शन. ऍक्सलरेशन अलॉंग एक्स डायरेक्शन म्हणजेच काय, हॉरिझॉन्टल ग्राउंड. तर लास्ट लेक्चरमध्ये आपण प्रोजेक्टाईल मोशन बघितलंय की एक्स ऍक्सिस म्हणजे हॉरिझॉन्टल डायरेक्शन मध्ये कुठलंही ऍक्सलरेशन प्रेझेंट नसतं, ते किती असणार आहे, झिरो. त्याचं रिझन काय आहे की जे काही ऍक्सलरेशन बॉडीला फील केलं जातंय तर ते कुठं आहे, व्हर्टिकली डाऊनवर्ड. व्हर्टिकली डाऊनवर्डचा कधी हॉरिझॉन्टल कंपोनंट प्रेझेंट नसणार आहे, त्यामुळे ते असणार आहे झिरो. आणि तेच जर मी ए वाय जर घेतलं, वाय म्हणजे कुठलं, स्मॉल वाय आहे, स्मॉल वाय इज व्हर्टिकली अपवर्ड डायरेक्शन, पण जी ची डायरेक्शन डाऊनवर्ड आहे, त्यामुळे आपण घेताना ते काय घेतो, मायनस जी घेतो. जर मग समजा आता आपल्याला हेच ऍक्सलरेशनचा कंपोनंट अलॉंग कॅपिटल एक्स काढायचं म्हटलं,
आणि अलॉंग कॅपिटल वाय काढायचं म्हटलं तर कसं चेंज होणार बघा. तर याला आपण आता कंपोनंट मध्ये स्प्लिट करायचं आहे. एक बघा काय येणार आहे, एक अशी परपेंडिक्युलर डायरेक्शन असणार आहे, हा एक कंपोनंट असणार आहे. आता बघा हे प्लेन आणि हॉरिझॉन्टल, या हॉरिझॉन्टलला परपेंडिक्युलर हा जी आहे आणि हे जे इन्क्लाइंड प्लेन आहे याला परपेंडिक्युलर ही वाय डायरेक्शन आहे. मग जर हॉरिझॉन्टल आणि इन्क्लाइंड प्लेन यांच्यातला अँगल जर अल्फा असेल तर त्यांना ड्रॉ केलेल्या परपेंडिक्युलर मधला म्हणजेच या जी मधला आणि या कंपोनंट मधला हा सुद्धा अँगल किती असणार आहे, अल्फा असणार आहे. म्हणजे जर दोन लाईन्स मधला अँगल अल्फा असेल तर त्या दोन्ही लाईन्सला काढलेल्या परपेंडिक्युलर मधला सुद्धा अँगल किती असतो, अल्फा असतो. मग हा कंपोनंट काय येईल आपला, तर जी कॉस अल्फा येणार आहे. आणि दुसरा कंपोनंट कुठला असणार आहे, अलॉंग दिस डायरेक्शन. अलॉंग दिस डायरेक्शन हा दुसरा कंपोनंट असणार आहे आपला, हा पहिला. मग हा अलॉंग एक्स एक्सिस आहे, हा काय असणार आहे, हा असणार आहे जी साइन अल्फा. मग आता जर डायरेक्शन नुसार लिहिलं तर बघा डायरेक्शन वाय ची डायरेक्शन ऍक्च्युली इकडे वर आहे पण आपल्याला कंपोनंट खाली मिळालेला आहे, म्हणजे हा असणार आहे मायनस जी कॉस अल्फा. आणि एक्स ची डायरेक्शन ही ऍक्च्युली इकडे आहे पण आपल्याला कंपोनंट मिळाला आहे रिव्हर्स साईडला, म्हणजे हा असणार आहे मायनस जी साइन अल्फा. हे महत्वाचं आहे प्रोजेक्टाईल ऑन इन्क्लाइंड प्लेन मध्ये. यू एक्स यू वाय कॅपिटल एक्स कॅपिटल वाय तसंच ऍक्सेलरेशनचे जे काही कंपोनंट्स आहेत ते आपण सगळे काय केले आहेत, लिहिलेले आहेत. मग आता याच्यावरूनच आपण ज्या लास्ट लेक्चरला म्हणजे प्लेन प्रोजेक्टाईल म्हणजे हॉरिझॉन्टल प्लेनवर जर प्रोजेक्टाईल मोशन केलेली असेल तर त्याच्यासाठी आपण डिफरंट क्वांटिटीज क्वांटिफाय केलेल्या आहेत. टाइम ऑफ फ्लाईट असेल, मॅक्सिमम हाईट असेल किंवा रेंज असेल, बरोबर. त्यातले आता आपण वन बाय वन क्वांटिटीज आपण बघणार आहोत. मग आता त्यातली पहिल्यांदा मी कन्सिडर करतो टाइम ऑफ फ्लाईट. आता जे काही मी जनरलाइज करून सांगतोय तुम्हाला ते तुम्ही व्यवस्थित अंडरस्टँड करून घ्या. जर तुमचं अंडरस्टँडिंग प्रॉपर असेल तर तुम्हाला कुठलाही फॉर्म्युला मेमोराईज करायची गरज पडणार नाही. तर आता लास्ट लेक्चरला बघा टाइम ऑफ फ्लाईटचा फॉर्म्युला जो लिहिलाय मी, तर तो टाइम ऑफ फ्लाईटचा आपण लास्ट लेक्चरला फॉर्म्युला बघा काय मिळालेला आपल्याला, 2u साइन थिटा डिवायडेड बाय जी. आता हा फॉर्म्युला अंडरस्टँड करण्यापूर्वी हा फॉर्म्युला मेमोराईज करू नका. याच्यामध्ये नेमकं यू साइन थिटा म्हणजे काय आहे, जी म्हणजे काय आहे याचं अंडरस्टँडिंग करून घ्या. तर ऍक्च्युली काय आहे बघा, हे 2u साइन थिटा जो होता, कालची जर मोशन तुम्हाला आठवत असेल, मी इथं ड्रॉ करतोय स्मॉल पोर्शन मध्ये, इथं या पद्धतीने मोशन होती. हे इकडं यू होता, हा अँगल थिटा होता. त्यामुळं हे यू साइन थिटा म्हणजे काय, की वाय ऍक्सिसला असणारी व्हेलॉसिटी आहे. आणि यू कॉस थिटा म्हणजे काय, एक्स ऍक्सिसची व्हेलॉसिटी आहे. म्हणजे दिस इज नथिंग बट यू वाय. आणि डिवायडेड बाय इथं ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची डायरेक्शन आहे ती व्हर्टिकली डाऊनवर्ड होती. सो दिस जी इज नथिंग बट velocity along acceleration due to gravity along y direction. This is for horizontal plane. हे कोणासाठी बघितलं आपण, हॉरिझॉन्टल प्लेन. म्हणजे ज्या प्लेनवर तुम्ही प्रोजेक्टाईल मोशन कन्सिडर केलेली आहे त्या प्लेनला, म्हणजे प्लेन म्हणजे कुठलं आपलं, एक्स ऍक्सिस हे प्लेन होतं, एक्स ऍक्सिसला परपेंडिक्युलर डायरेक्शनला असणारी व्हेलॉसिटी डिवायडेड बाय त्या डायरेक्शन मधलं ऍक्सेलरेशन, हा तो बेसिकली फॉर्म्युला आहे. जे 2u साइन थिटा अपॉन जी, हे दिस इज जनरल, हे सगळ्यांनाच माहिती असतं, पाठ केल्यानंतर सगळ्यांनाच पाठ होतं. पण याचं फिजिकल मिनिंग काय आहे, ज्या प्लेनवर आपण कन्सिडर केलेली आहे मोशन त्याला परपेंडिक्युलर डायरेक्शनची व्हेलॉसिटी मल्टिप्लाइड बाय 2 डिवायडेड बाय त्या डायरेक्शन मधलं ऍक्सेलरेशन, हा बेसिक फॉर्म्युला आहे. मग आता याच्यावरूनच मी आता सध्या आपलं प्लेन कसं आहे, इन्क्लाइंड प्लेन आहे. मग इन्क्लाइंड प्लेन मध्ये काय येणार, हे 2 आहे तसं येणार आहे, बरोबर. आता इन्क्लाइंड प्लेन कुठलं आहे आपलं, कॅपिटल एक्स आहे. मग या कॅपिटल एक्सला आता इथं काय होणार आहे, आपल्याला आपल्याला पाहिजे कुठली व्हेलॉसिटी, ज्या प्लेनवर आपण मोशन कन्सिडर केलेली आहे त्याला परपेंडिक्युलर असणाऱ्या डायरेक्शन मधली व्हेलॉसिटी. मग त्याला परपेंडिक्युलर डायरेक्शन कुठली आहे, यू कॅपिटल वाय डिवायडेड बाय हे जी कुठला आहे, जी म्हणजे त्याच डायरेक्शन मधलं ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. मग त्याच डायरेक्शन मधले ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी म्हणजेच काय आहे, जी कॅपिटल वाय. आता या व्हॅल्यू आपण ऑलरेडी आयडेंटिफाय केलेल्या आहेत. या व्हॅल्यू जर तुम्ही बघितलात तर काय मिळणार आहे बघा, हे 2 यू वाय ची व्हॅल्यू काय, यू साइन थीटा मायनस अल्फा डिवायडेड बाय जी वाय ची व्हॅल्यू काय, म्हणजे जी वाय म्हणजेच काय, जीचा अलॉंग वाय कंपोनंट म्हणजे हे ए वाय ची व्हॅल्यू ती काय असणार. तर मायनस साइन हे फक्त काय डिनोट करतं की इट इज इन द निगेटिव्ह वाय डायरेक्शन. सो आपण फक्त व्हॅल्यू कन्सिडर करणार आहोत जी कॉस अल्फा.
म्हणजे तुम्हाला टाइम ऑफ फ्लाईटचा फॉर्म्युला डायरेक्ट काय मिळाला, 2u sin थीटा मायनस अल्फा डिवायडेड बाय g cos अल्फा. लक्षात, म्हणजे कशा पद्धतीनं फॉर्म्युला मिळवलेला आहे, दिस इज इम्पॉर्टंट. हे जर तुमचं अंडरस्टँडिंग असेल तरच तुम्हाला हा पार्ट अतिशय म्हणजे अतिशय सोपा जाणार आहे. अदरवाईज मग तुम्ही असे n नंबर ऑफ फॉर्म्युला तुम्ही डिराईव्ह करू शकता. आलं लक्षात. मग हे हॉरिझॉन्टल प्लेनसाठी आहे, हे इन्क्लाइंड प्लेनसाठी आहे. पण दोघांमध्ये बघा कोरिलेशन आहे, रॅन्डमली आलेल्या नाही आहेत कुठल्याच गोष्टी. फिजिक्समध्ये कुठलीच गोष्ट रॅन्डमली येत नाही, त्याला काहीतरी रिझन असतं. मग इथं मी तुम्हाला रिझन जस्टिफाय केलेला आहे बघा. टीचा फॉर्म्युला लास्ट लेक्चरला 2u sin थीटा आपण जी मिळालेला आहे. पण हे u sin थीटा म्हणजे नेमकं काय आहे, यू साइन थिटा वॉज वेलॉसिटी अलॉंग वाय डायरेक्शन. वाय डायरेक्शन का, कारण आपलं प्रोजेक्टाईल मोशन आपण हॉरिझॉन्टल प्लेनवर म्हणजे एक्स ऍक्सिसवर कन्सिडर केलं होतं. त्याला परपेंडिक्युलर असणारी डायरेक्शन म्हणजे वाय आहे, त्या डायरेक्शन मधली वेलॉसिटी किती आहे, दॅट इज यू साइन थिटा. आणि त्याच डायरेक्शन मध्ये ऍक्सलरेशनची किंमत किती आहे, दॅट इज जी वाय. सिमिलर जर मी लॉजिक आपण इन्क्लाइंड प्लेन मध्ये वापरलं तर फॉर्म्युला काय येणार, 2 आहे तसं येणार. बरोबर. आता इन्क्लाइंड प्लेनवर आपलं प्रोजेक्टाईल आहे, त्यामुळं इन्क्लाइंड प्लेन इज आवर कॅपिटल एक्स, त्याला परपेंडिक्युलर डायरेक्शन म्हणजे कॅपिटल वाय. या कॅपिटल वाय डायरेक्शन मधली वेलॉसिटी बघा कुठली आहे, यू कॅपिटल वाय. त्याची व्हॅल्यू किती आहे, यू साइन थिटा मायनस अल्फा. ती पुट केली डिवायडेड बाय त्याच डायरेक्शन मध्ये ऍक्सलरेशनची व्हॅल्यू किती आहे, ए वाय, दॅट इज जी कॉस अल्फा. जी कॉस अल्फा. याच्यावरून तुम्ही इझिली काय करू शकलात, टाइम ऑफ फ्लाईटचा फॉर्म्युला लक्षात ठेवू शकलात. म्हणजे याच्यामध्ये कुठलाही पाठ करायची गरज नाही आहे की नेमकं साइन आहे का कॉस आहे का साइन अल्फा आहे का कॉस थीटा आहे, असं कन्फ्युजन काहीच होण्याची गरज नाही. तुम्हाला हा बेसिक एकच हॉरिझॉन्टल प्लेनचा फॉर्म्युला माहित असेल, त्याच्यावरून तुम्ही इन्क्लाइंड प्लेनचा फॉर्म्युला इझिली डिराईव्ह करू शकता. लक्षात. हे पटकन स्क्रीनवरचं तुम्ही क्विकली नोट डाऊन करून घ्या. या सगळ्या डायग्राम जसं स्क्रीनवर दिसतंय एक्झॅक्टली तसं तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या. झालं का नोट डाऊन करून? आता नेक्स्ट आपल्याला काय बघायचं, टाइम ऑफ फ्लाईट नंतर आपल्याला बघायचं आहे की वन बाय वन. आता नेक्स्ट मॅक्सिमम हाईट प्रोजेक्टाईल मोशन मध्ये इन्क्लाइन प्लेनवर आपण किती मॅक्सिमम हाईट पर्यंत रीच करू शकतो हे आपल्याला नेक्स्ट फाइंड आउट करायचं आहे.
आता याचा सुद्धा आपला जो अप्रोच असणार आहे हा एक्झॅक्टली सिमिलर टू व्हॉट हॉरिझॉन्टल प्लेनचा अप्रोच असणार आहे. त्याच्यामधल्या जर आपल्याला टर्म्स अंडरस्टँडिंग असेल तर आपण इन्क्लाइन प्लेनवरच्या गोष्टी आपण इझिली आयडेंटिफाय करू शकतो. तर त्या कशा करायच्या बघा आता आपल्याला. तर आता तुम्हाला एचचा जो फॉर्म्युला आहे, हाईटचा फॉर्म्युला, तो हॉरिझॉन्टल प्लेनसाठी फॉर्म्युला माहिती आहे. तो फॉर्म्युला काय आहे, तर एच इक्वल्स टू बघा नेक्स्ट आपल्याला गोष्ट फाइंड आउट करायची आहे मॅक्सिमम हाईट. मॅक्सिमम हाईट एचचा फॉर्म्युला आपण हॉरिझॉन्टल प्लेनसाठी काय शोधलेला आहे, यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थिटा डिवायडेड बाय 2g. आता परत याचं मिनिंग तुम्ही समजावून घेणं महत्वाचं आहे. आता याचं मिनिंग काय बघा, पुन्हा हा यू साइन थिटा ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे. अगेन यू साइन थिटा काय होतं आपलं, तर यू साइन थिटा म्हणजे वेलॉसिटी अलॉंग वाय डायरेक्शन होती, त्याचा स्क्वेअर आहे डिवायडेड बाय 2. हे जी म्हणजे काय होतं, ऍक्सलरेशन इन वाय डायरेक्शन. हे कोणासाठी, हॉरिझॉन्टल साठी. हॉरिझॉन्टल म्हणजेच काय, हॉरिझॉन्टल प्लेनसाठी. मग आता इथं सिमिलर अप्रोच मध्ये जर समजा आता आपल्या इन्क्लाइंड प्लेनसाठी आपण मॅक्सिमम हाईट फाइंड आउट करायची ठरवली, यू वाय, वाय म्हणजेच काय, ज्या प्लेनवर आपली मोशन आहे त्याला परपेंडिक्युलर डायरेक्शन मधली वेलॉसिटी. आता आपली मोशन कुठल्या प्लेनवर आहे, एक्स, त्याला परपेंडिक्युलर म्हणजे कुठली वेलॉसिटी आहे, यू कॅपिटल वाय आहे, त्याचा स्क्वेअर होणार डिवायडेड बाय 2. हा फॅक्टर आहे तसा राहणार, आणि ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इन सेम डायरेक्शन कॅपिटल वाय. आता यू वाय आणि जी वाय यांच्या व्हॅल्यू आपण ऑलरेडी फाइंड आउट केलेल्या आहेत. तर यू वाय ची व्हॅल्यू काय आहे, हे यू चा स्क्वेअर होणार साइन स्क्वेअर होणार, आणि अँगल मात्र काय, थीटा मायनस अल्फा डिवायडेड बाय हे 2 आहे तसं, आणि जी वाय, जी कॅपिटल वाय ची डायरेक्ट व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला, जी कॉस अल्फा. म्हणजे तुम्हाला फॉर्म्युला काय मिळाला, एच इक्वल्स टू यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थिटा मायनस अल्फा डिवायडेड बाय 2g कॉस अल्फा. बघा या फॉर्म्युलावरून तुम्हाला पुन्हा म्हणजे हा फॉर्म्युला जो आहे हा बेसिकली कशासाठी आहे, इन्क्लाइंड प्लेनसाठी आहे. मग जर समजा हे इन्क्लिनेशन, ही अल्फाची जी व्हॅल्यू आहे, हे हॉरिझॉन्टल कधी होणार, जर समजा या अल्फाची व्हॅल्यू 0 असेल तर एक्झॅक्टली आपल्याला कुठली केस मिळणार आहे, ही हॉरिझॉन्टल प्लेनची केस मिळणार आहे. मग जर समजा मी याच्यामध्ये अल्फाची व्हॅल्यू 0 पुट केली तर थिटा मायनस 0 काय होणार, थिटा म्हणजे यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थिटा ही टर्म मिळणार. आणि जी कॉस 0, कॉस 0 ची व्हॅल्यू 1 म्हणजे हा फॉर्म्युला मला परत मिळाला, आणि जे पाहिजेच होतं आपल्याला, कारण अल्फा इक्वल टू 0 म्हणजे परत आपली ओरिजिनल केस मिळणार आपल्याला हॉरिझॉन्टल प्लेनची. म्हणजे जर तुमचं बेसिक माहिती असेल, म्हणजे हा जर, मी तर म्हणेन की हा फॉर्म्युला यू स्क्वेअर साइन स्क्वेअर टू साइन स्क्वेअर थिटा अपॉन 2g, हा फॉर्म्युला याच्यापेक्षा महत्वाचा जो आहे तो हा फॉर्म्युला महत्वाचा आहे, यू कॅपिटल वाय स्क्वेअर डिवायडेड बाय 2gy और यू वाय स्क्वेअर अपॉन 2gy. त्याचं मिनिंग नेमकं जर समजलं तर तुम्हाला कुठल्याही इन्क्लाइंड प्लेनवर कसाही जर प्रोजेक्टाईल केला तर त्याची व्हॅल्यू तुम्हाला आयडेंटिफाय करता आली पाहिजे. हे झालं मॅक्सिमम हाईटचं. आता आपल्याला काय करायचं आहे, रेंज फाइंड आउट करायचे. आता मी काय करतो बघा, रेंज फाइंड आउट करण्यासाठी मी इथे एक स्टेटमेंट लिहितो बघा, टाइम रिक्वायर्ड टू रीच बी ऑन इन्क्लाइंड प्लेन. म्हणजेच काय, इथून ओ पासून ऑब्जेक्ट जर थ्रो केला इथं बी पर्यंत या इन्क्लाइंड प्लेनवर पोहोचण्यासाठी लागलेला टाइम, दिस इज इक्विव्हॅलंट टू टाइम रिक्वायर्ड टू रीच पॉइंट सी ऑन हॉरिझॉन्टल प्लेन. कारण का, हॉरिझॉन्टल प्लेनवर बीच्या करस्पॉन्डिंग पॉइंट एक्झॅक्टली कुठला, याला पुढे न्यायचं नाही असं, कारण ही मग तुम्ही याला जर पुढे नेलं तर त्याचा अर्थ काय की यू आर कन्सिडरिंग प्रोजेक्टाईल मोशन ऑन हॉरिझॉन्टल प्लेन, विच इज नॉट द केस. त्यामुळं बी पर्यंत पोहोचण्यासाठी, इन्क्लाइंड प्लेन वर बी पॉइंट पर्यंत पोहोचण्यासाठी लागलेला जेवढा वेळ आहे दॅट इज इक्विव्हॅलंट टू, जर मी समजा याच हॉरिझॉन्टल प्लेनवर गेलो असतो तेवढ्या वेळेत तर मी कुठपर्यंत जाऊन पोहोचलो असतो, सी पॉइंट पर्यंत जाऊन पोहोचलो असतो, बरोबर. पण हा टाइम माहिती आपल्याला, या टाइमला काय म्हटलेला आहे, टाइम रिक्वायर्ड टू रीच पॉइंट बी, म्हणजे इन्क्लाइंड थ्रो केल्यापासून परत त्याच प्लेनवर पडडेपर्यंत लागलेला टाइम, याला म्हटलेला आहे आपण टाइम ऑफ फ्लाइट. मग टाइम ऑफ फ्लाइट जर म्हटलं असेल तर टाइम ऑफ फ्लाइटची व्हॅल्यू आपण ऑलरेडी फाइंड आउट केलेली आहे, बरोबर. मग आता काय करतो बघा मी,
आता या ओसी डायरेक्शन मध्ये व्हेलॉसिटी ओसी डायरेक्शन कन्सिडर करतो मी, मोशनची ओसी डायरेक्शन. समजा मी मोशन ओसीच्या डायरेक्शन मध्ये कन्सिडर केली, तर मोशन ओसी साठी ऍक्सलरेशन म्हणजेच काय, ऍक्सलरेशन अलॉंग स्मॉल एक्स आहे, कारण हे हॉरिझॉन्टल डायरेक्शन आहे ओसी म्हणजे. आणि आपण काय बघितलेलं आहे सगळ्यात, आता लेक्चर सुरुवात करताना मी तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायला सांगितलं होतं, व्हेलॉसिटी डिफरंट डायरेक्शनच्या आणि ऍक्सलरेशन डिफरंट डायरेक्शनच्या. तर या सगळ्या मोशन मध्ये ऍक्सलरेशन जे असतं ते कुठलं असतं, नेहमी ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी विच इज व्हर्टिकली डाऊनवर्ड, बरोबर. त्यामुळे हॉरिझॉन्टल कंपोनंट नसणारच आहे, त्यामुळं ऍक्सलरेशनची व्हॅल्यू अलॉंग ग्राउंड किंवा स्मॉल एक्स ऍक्सिस ही किती असणार आहे, 0 असणार आहे. मग ऍक्सलरेशन 0 असणार, याचा अर्थ काय की त्या डायरेक्शन मधली व्हेलॉसिटी जी आहे ती काय राहणार आहे, कॉन्स्टंट राहणार आहे. मग ती कॉन्स्टंट म्हणजे किती राहणार आहे, त्याला आपण यू एक्स म्हटलेलं आहे, स्मॉल एक्स. मग ती यू स्मॉल एक्स ची व्हॅल्यू किती आहे, कंपोनंट वाईज बघितलं तर यू कॉस थिटा आहे. मग आता जर ऍक्सलरेशन 0 असेल, व्हेलॉसिटी कॉन्स्टंट राहत असेल, तर डिस्टन्स कवर्ड इज व्हॉट, स्पीड इंटू टाइम करणार आहे. मग आता डिस्टन्स कवर्ड म्हणजे काय असणार आहे, आपलं हॉरिझॉन्टल डायरेक्शन मधलं ओसी असणार आहे. टाइम रिक्वायर्ड ओसी साठी किती लागलेला आहे, दिस इज इक्वल टू टाइम ऑफ फ्लाइट आहे या स्टेटमेंट वरून. मग टाइम ऑफ फ्लाइट डिस्टन्स इक्वल टू टाइम मल्टिप्लाइड बाय व्हेलॉसिटी यू कॉस थिटा. म्हणजे मला ओसी ची व्हॅल्यू काय मिळाली बघा, ओसी इक्वल्स टू टी ची व्हॅल्यू माहिती आहे, टी ची व्हॅल्यू काय फाइंड आउट केली आपण, 2u साइन थीटा मायनस अल्फा डिवायडेड बाय जी कॉस अल्फा, बरोबर, मल्टिप्लाइड बाय यू कॉस थीटा. काय होणार मग फॉर्म्युला, 2u स्क्वेअर साइन थीटा मायनस अल्फा मल्टिप्लाइड बाय कॉस थीटा डिवायडेड बाय जी कॉस अल्फा. म्हणजे फॉर्म्युला खूप कॉम्प्लिकेटेड दिसतो, पाठ करायला पण म्हणजे तसं डिफिकल्टच म्हणायला पाहिजे याला पाठ करायला. पण जर हा फॉर्म्युला नेमका कसा आला याचं जर तुम्हाला अंडरस्टँडिंग जर असेल, तर तुम्ही विदिन अ फ्रॅक्शन ऑफ सेकंड हा फॉर्म्युला डिराईव्ह करू शकता. बेसिक अंडरस्टँडिंग काय पाहिजे, हॉरिझॉन्टल डायरेक्शन आहे ना, कुठल्याही प्रोजेक्टाईल मोशन मध्ये हॉरिझॉन्टल डायरेक्शन मध्ये कधीही ऍक्सलरेशन प्रेझेंट नसतं. कारण जे काय ऍक्सलरेशन प्रेझेंट आहे ते बिकॉज ऑफ ड्यू टू ग्रॅव्हिटी. मग ड्यू टू ग्रॅव्हिटी असेल, ग्रॅव्हिटी इज ऑलवेज व्हर्टिकली डाऊनवर्ड असेल, तर हॉरिझॉन्टल कंपोनंट कधीच प्रेझेंट नसणार आहे, ऍक्सलरेशन 0. ऍक्सलरेशन 0 मिनिंग व्हेलॉसिटी कॉन्स्टंट. त्या डायरेक्शन मधली व्हेलॉसिटी किती आहे, यू कॉस थिटा, दॅट विल ऑलवेज बी यू कॉस थिटा. मग ओसी डायरेक्शन मध्ये व्हेलॉसिटी यू कॉस थिटाच राहत असेल, तर टाइम ऑफ फ्लाइट इक्वल्स टू टी मध्ये कव्हर केलेलं डिस्टन्स कसं काढणार, टाइम इंटू स्पीड करायचं फक्त. मग त्यासाठी आपल्याला फक्त टाइम ऑफ फ्लाइट पाहिजे. पण टाइम ऑफ फ्लाइटचा फॉर्म्युला काय, यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थिटा अपॉन 2g. तर यू स्क्वेअर साइन स्क्वेअर, आता थिटा थिटा नाही राहिला, थिटा मायनस अल्फा झालेला, थिटा मायनस अल्फा. आणि जी जी नाही राहिला, कारण त्या वर्टिकल डायरेक्शन म्हणजे त्या परपॅन्डिक्युलर प्लेनला परपॅन्डिक्युलर डायरेक्शन मधला ऍक्सलरेशनचा कंपोनंट जी कॉस अल्फा आहे, त्यामुळे जीच्या ऐवजी जी कॉस अल्फा येणार, दॅट्स इट. तो जर पुट केला तर तुम्हाला ओसी ची व्हॅल्यू मिळाली. पण ही ओसी ची व्हॅल्यू कशामध्ये मिळालेली आहे, हॉरिझॉन्टल प्लेन मध्ये मिळालेली आहे आपल्याला. पण आपल्याला ती नकोच आहे. रेंज आपण कशाला म्हणतो, ज्या प्लेनवर आपण मोशन कन्सिडर केलेली आहे, ऑब्जेक्ट त्या प्लेनवरून थ्रो केल्यानंतर ठराविक हाईट पर्यंत जाऊन पुन्हा त्याच प्लेनवर रिटर्न यायला पाहिजे. म्हणजे आपली जी रेंज आहे ती रेंज इज ऍक्च्युअली नॉट एसी, तर रेंज काय आहे, ओबी रेंज आहे. कारण आपण इथं या इन्क्लाइंड प्लेनवर ओ कॅपिटल एक्स या प्लेनवर ऑब्जेक्ट थ्रो केलेला आहे, त्यामुळे रेंज आपली काय असणार आहे, ओबी असणार आहे. मग आता ओसी मिळालंय आणि ओबी काढायचं आहे, याच्यावरून आपण इझिली काढू शकतो. इथं जर तुम्ही डायग्राम मध्ये ट्रिग्नॉमेट्री वापरली तर अल्फा ऍडजसंट साइड इज ओसी, हायपोटिनस इज ओबी. त्यामुळे कॉस अल्फाचा जर फॉर्म्युला वापरला तर कॉस अल्फाचा फॉर्म्युला येणार आहे ओसी अपॉन ओबी. मग ओबीचा फॉर्म्युला याच्यावरून काय मिळेल आपल्याला, ओसी डिवायडेड बाय कॉस अल्फा. ओसी ची व्हॅल्यू आपण ऑलरेडी फाइंड आउट केलं आहे, यालाच कॉस अल्फानं डिवाइड करायचं आहे, म्हणजे डिनॉमिनेटरनं परत कॉस अल्फानं मल्टिप्लाय. काय होणार फॉर्म्युला, 2u स्क्वेअर साइन थीटा मायनस अल्फा कॉस थीटा डिवायडेड बाय हे जी, हे कॉस अल्फा ऑलरेडी एक आहे आणि एक कॉस अल्फा येणार म्हणजे कॉस स्क्वेअर अल्फा. फॉर्म्युला काय झाला तुमचा ओबीचा, 2u स्क्वेअर साइन थीटा मायनस अल्फा कॉस थीटा डिवायडेड बाय जी कॉस स्क्वेअर अल्फा. लुक्स डिफिकल्ट बट इट्स इन फॅक्ट सिम्पल. बेसिक काय आहे, सगळं बेसिक यू वाय यू एक्स जी एक्स जी वाय हे बेसिक आहे. तिथून तुम्ही असं फॉरवर्ड करत आलात तर तुम्हाला कुठलाही फॉर्म्युला मगअप करण्याची गरज पडणार नाही, लक्षात. त्यामुळे बेसिक अंडरस्टँडिंग वर भर द्या. हे क्विकली नोट डाऊन करून घ्या. म्हणजे इथं आपला प्रोजेक्टाईल ऑन इन्क्लाइंड प्लेन जो आहे हा कॉन्सेप्ट संपतो. नेक्स्ट आपल्याला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन डिस्कस करायचं आहे.
नोट डाऊन करा. ते झालं का नोट डाऊन करून? हो सर. ओके, सो नाव विल मूव ऑन. आता आपण ही जी प्रोजेक्टाईल मोशन आहे, इनफॅक्ट आपण सुरुवात कुठून केलेली आहे? मोशन इन 2D. सो दिस इज मोशन इन 2D. कारण आपला ऑब्जेक्ट एका पर्टिक्युलर स्ट्रेट लाईन मध्ये जात नाही आहे, तर ऑब्जेक्ट इज फॉलोविंग सर्टन कर्व. ज्यावेळेस एखाद्या कर्वच्या अलॉंग मोशन असते त्यावेळेस आपण काय म्हणणार आहे? इट इज मोशन इन 2D. त्यातलं हे पर्टिक्युलरली एक्झाम्पल कुठलं आहे? प्रोजेक्टाईल मोशनचं. सो आता नेक्स्ट एक्झाम्पल जे बघणार आहोत आपण की मोशन इन 2D, दॅट इज अवर सर्क्युलर मोशन. सो नेक्स्ट हेडिंग तुम्ही लिहा, सर्क्युलर मोशन. त्याच्यामध्ये आपण इनफॅक्ट युनिफॉर्म सर्क्युलर मोशन बघणार आहोत. आता युनिफॉर्म या शब्दाचा अर्थ आपण समजावून घ्या. पहिल्यांदा हेडिंग लिहा, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, ज्याला आपण युजली UCM न डिनोट करतो, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आता डेफिनेशन वगैरे मी लिहून देत नाही तुम्हाला. सर्क्युलर मोशन म्हणजे काय? ऑब्जेक्ट इज ट्रॅव्हलिंग अलॉंग सर्टन सर्कल. समजा आपण ही जर कोऑर्डिनेट सिस्टीम ड्रॉ केली, दिस इज अवर वाय ऍक्सिस, बरोबर, दिस इज अवर एक्स ऍक्सिस. आता याच्यामध्ये काय? ऑब्जेक्ट जो आहे, ऑब्जेक्ट इज ट्रॅव्हलिंग अलॉंग अ सर्कल. आता हे सर्कल जरी दिसत नसलं तरी सर्कल कन्सिडर करा. दिस इज ओरिजिन, बरोबर. हा मी काय करतो? सर्कलवरचा एखादा रॅन्डम पॉइंट घेतो. काय म्हणे आपण या पॉइंटला P नाव देऊया. याचे कोऑर्डिनेट्स काय असणार आहेत? XY कोऑर्डिनेट्स असणार आहेत, बरोबर. मग आता आपण याच्यामध्ये युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचं पहिल्यांदा मिनिंग समजावून घ्या. सर्क्युलर मोशन तर बघितलं आपण. सर्क्युलर मोशन इज व्हॉट? इफ एनी ऑब्जेक्ट इज ट्रॅव्हलिंग अलॉंग सर्टन सर्कल देन इट्स मोशन इज कॉल्ड सर्क्युलर मोशन. पण युनिफॉर्म का? युनिफॉर्म या शब्दाचा अर्थ जो असतो तो काय घ्यायचा? कॉन्स्टंट घ्यायचा. आता कॉन्स्टंट, बट व्हॉट? व्हॉट कॉन्स्टंट? कॉन्स्टंट काय आहे नेमकं याच्यामध्ये? तर याच्यामध्ये अँग्युलर वेलॉसिटी जी आहे, अँग्युलर वेलॉसिटी ऑफ ऑब्जेक्ट रिमेन्स सेम. आता अँग्युलर वेलॉसिटी म्हणजे काय बघा. आता वेलॉसिटीची डेफिनेशन म्हणजे काय? वेलॉसिटी काय म्हणतो आपण? वेलॉसिटी इज जनरली व्हॉट? रेट ऑफ चेंज ऑफ पोझिशन, रेट ऑफ चेंज ऑफ पोझिशन. अँग्युलर वेलॉसिटी ज्याला आपण ओमेगा, हे W म्हणायचं नाही याला, दिस इज कॉल्ड ओमेगा. हे ग्रीक लेटर आहे, ग्रीक सिम्बॉल आहे. याची डेफिनेशन काय आहे?
आता इथं सर्क्युलर मोशन आहे ना, बरोबर. मग फक्त पोझिशन चेंज कन्सिडर करून चालणार नाही. तर रेट ऑफ चेंज ऑफ पोझिशनच्या ऐवजी आपण काय म्हणायचं, नावात काय आहे, अँग्युलर व्हेलॉसिटी. अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजे काय, अँगल चेंज झाल्यामुळे मिळालेली व्हेलॉसिटी. त्यामुळे रेट ऑफ चेंज ऑफ अँगल, याला म्हणायचं अँग्युलर व्हेलॉसिटी. आता काय फॉर्म्युला होणार आहे मग सांगा, ओमेगा इक्वल्स टू अँगल जो आहे तो अँगल आपण डिनोट करणार आहे लेटर थिटानं. कशाने डिनोट करणार आहे आपण, थिटाने डिनोट करणार आहे. मग ओमेगा इक्वल्स टू व्हॉट, रेट ऑफ चेंज म्हणजे काय, नेहमी लक्षात ठेवायचं, रेट ऑफ चेंज ऑफ म्हणजे डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टाइम. या ज्या बेसिक गोष्टी आहेत या नेहमी लक्षात ठेवायचं. दिस इज इक्वलंट टू डी बाय डी टी, डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टाइम, रेट ऑफ चेंज ऑफ व्हॉट अँगल, डी थिटा बाय डी टी. म्हणजे अँग्युलर व्हेलॉसिटीची डेफिनेशन काय होणार आहे, ओमेगा इक्वल्स टू डी थिटा बाय डी टी. डी थिटा बाय डी टी रीड कसं करायचं, डी बाय डी टी म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ व्हॉट अँगल, थिटा. रेट ऑफ चेंज ऑफ अँगल इज कॉल्ड अँग्युलर व्हेलॉसिटी. मग याला समजा मी सेपरेट केलं, सेपरेट कसं करतात बघा, हे ओमेगा डी टी तिकडच्या साईडला न्या, डी टी इक्वल्स टू डी थिटा. आणि आता आपल्याला याला इंटिग्रेट करता येतं, इंटिग्रेट इंटिग्रेट. मग टाइम झिरो, इथं आपण इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू काय करतोय, टी म्हणजे टाइम. टाइम समजा झिरो पासून आपण टी पर्यंत नेला, आणि इकडं थिटा समजा टाइम, आपली मोशनची सुरुवात समजा या ए पॉइंट पासून झाले. मग ए पॉइंटला अँगल सर्क्युलर मोशन मध्ये कुठून मोजायचा, आता या पी पॉइंटला जर अँगल मी कन्सिडर केला तर अँगल मोजताना हा पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस बरोबर मोजायचा, थिटा, बरोबर. मग आता इथं टाइम टी इक्वल टू झिरो, ज्यावेळेस मोशनची सुरुवात झाली त्या मोशनच्या सुरुवातीला म्हणजे ए पॉइंटला थिटाची व्हॅल्यू किती असणार आहे, झिरो. म्हणजे इथं सुरुवात झाली त्यावेळेस अँगल झिरो होता, आणि एंड झाले त्यावेळेस काहीतरी अँगल थिटा होता, जो आपल्याला माहित नाही, आपण इन जनरल थिटा म्हटलं त्याला. मग इंटिग्रेशन काय येणार आता, ह्याला तुम्ही काय म्हटलं, अँग्युलर व्हेलॉसिटी काय राहणार आहे, सेम म्हणजे कॉन्स्टंट असणार आहे. मग कॉन्स्टंट आहे म्हटल्यानंतर इंटिग्रेशनच्या बाहेर घेता येतं. देअरफॉर काय होणार, हे ओमेगा आणि डीटीचं इंटिग्रेशन काय असतं, टी. याचं लिमिट काय असणार आहे, टी इक्वल टू झिरो पासून टी पर्यंत. आणि डी थिटाचं इंटिग्रेशन काय असतं, थिटा असणार आहे. याचं थिटाची व्हॅल्यू लोअर व्हॅल्यू झिरो आहे, अप्पर व्हॅल्यू थिटा आहे. मग जर तुम्ही फाइंड आउट केलं तर हे काय येणार, एकदा टीच्या ठिकाणी टी पुट करायचं आणि एकदा टीच्या ठिकाणी झिरो पुट करायचं. मग हे येणार ओमेगा टी मायनस टीची व्हॅल्यू झिरो पुट करा, ओमेगा इंटू झिरो झिरो. थिटाच्या जागी थिटा पुट करा एकदा, थिटा मायनस लोअर लिमिट थिटाच्या जागी झिरो पुट करा, झिरो. देअरफॉर रिलेशन काय मिळालं तुम्हाला, थिटा इक्वल्स टू ओमेगा टी. म्हणजे फायनली तुम्हाला एक्सप्रेशन काय मिळालं, जर सर्क्युलर मोशन ही युनिफॉर्म असेल, युनिफॉर्म असेल म्हणजेच काय, त्या मोशन मध्ये अँग्युलर व्हेलॉसिटी जी आहे ती कॉन्स्टंट राहत असेल तर आपण त्या मोशनला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणणार आहे. आणि त्या युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये थिटा अँगल ऑफ दॅट पॉइंट, की ज्या पॉइंटला आपला ऑब्जेक्ट प्रेझेंट आहे सर्क्युलर मोशन मध्ये अलॉंग सर्कल ट्रॅव्हल करत असताना, तो अँगल मोजायचा कोणाबरोबर, विथ पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस. तर दॅट अँगल इज गिवन बाय ओमेगा टी. पण आता आणखी एक गोष्ट काय, थोडंसं कॉम्प्लिकेटेड काय करूया आपण याला. व्हेलॉसिटी तर ही वेक्टर क्वांटिटी आहे, बरोबर. मग ओमेगा अँग्युलर व्हेलॉसिटी ही वेक्टर क्वांटिटी आहे, बरोबर. मग डिफाईन कशी करायची, डी बाय डी टी. आता टाइम तर वेक्टर क्वांटिटी नाही आहे, डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टाइम नॉट वेक्टर क्वांटिटी. पण हा जो अँगल आहे, हा अँगल आपण काय घेणार आहे, वेक्टर क्वांटिटी घेणार आहे. वेक्टर क्वांटिटी म्हणजेच काय, अँगल मेजर करताना अँटी क्लॉकवाईज सेन्स मध्ये मेजर करायचा. म्हणजे लिहिताना काय लिहिलं, फक्त व्हॅल्यू न लिहिता वेक्टर कन्सिडर केला अँटी क्लॉकवाईज सेन्स मध्ये. सो डी थिटा बाय डी टी इज अँग्युलर व्हेलॉसिटी. म्हणजे व्हेलॉसिटी फक्त काय केली, वेक्टर क्वांटिटी म्हणून आपण रिप्रेझेंट केलेली आहे. लक्षात. मग आता याच्यावरून बघा, आता मी काय करतो, या अँग्युलर व्हेलॉसिटीवरून आता मला व्हेलॉसिटी काढायची आहे त्याची, त्या ऑब्जेक्टची ऍक्सेलरेशन काढायची, या सगळ्या गोष्टी फाइंड आउट करायच्या आहेत. आता काय करूया बघा, आता काय करणार आहे मी, हा पॉइंट पी कन्सिडर केला. आता पॉइंट पी याचा जो पोझिशन वेक्टर आहे, पोझिशन वेक्टर कसा काढतात सांगा, पोझिशन वेक्टर कसा काढायचा, तर वेक्टर जॉईनिंग दॅट पॉइंट अँड ओरिजिन. म्हणजे हा जो ओपी आहे या पोझिशन वेक्टरला आपण आर बार म्हणूया. म्हणजेच काय, पोझिशन वेक्टर इज अवर आर बार विच इज नथिंग बट ओ पी बार, बरोबर. मग आता याच्यामध्ये मी काय कन्सिडर करतो बघा, आता याचे कॉर्डिनेट्स मी एक्स वाय म्हटलेले आहेत ऑलरेडी, बरोबर. मग मी फक्त शॉर्ट डायग्राम काढतो बघा, ही तुम्हाला दिसते. हा ओ होता, हा आर बार होता इकडच्या डायरेक्शन मध्ये, हा पॉइंट पी होता, बरोबर. आता इकडं एक्स ऍक्सिस डायरेक्शन होती अशी, एक्स ऍक्सिस, आणि इकडं असं काय होतं, सेंटर पासून वर होतं ते वाय ऍक्सिस होतं.
एक्स ऍक्सिस कसा मिळवतो आपण ऑब्जेक्टचा कुठल्याही पॉईंटचा एक्स ऍक्सिस कसा मिळवतो, तर त्याच्यावरून एक्स ऍक्सिसवर काय करतो आपण परपेंडिक्युलर ड्रॉ करतो, बरोबर. आणि हा अँगल आपण माहिती आहे थीटा. मग समजा हा आपण पॉइंट म्हटला क्यू आणि वाय कॉर्डिनेट कसा मिळतो, त्याच्यावरून आपण परपेंडिक्युलर टाकतो वाय ऍक्सिसवर, याला म्हणतो आपण आर. मग आता ओक्यू जो असणार आहे, हा ओक्यू म्हणजेच काय असणार आहे, एक्स कॉर्डिनेट असणार आहे. आणि तो काय असणार सांगा आता, हे आर बार म्हणजे आपण काय म्हणूया, आर बार म्हणजे काय, वेक्टर आहे ज्याचं मॅग्निट्यूड आर आहे, बरोबर. मग इकडे एक्स साठी अँगल थिटा आहे, त्यामुळे त्या कंपोनंट काय येणार आहे, आर कॉस थिटा येणार. आणि तसंच जर वाय साठी बघितलं तर वाय साठी ओ आर इक्वल्स टू काय येणार, वाय कॉर्डिनेट साठी येणार आहे आर साइन थिटा. म्हणजेच मी हा जो पोझिशन वेक्टर आहे, हा पोझिशन वेक्टर कॉर्डिनेट्स एक्स वाय आहेत. कॉर्डिनेट्स एक्स वाय असतील तर एक्स आय कॅप प्लस वाय जे कॅप असं म्हणू शकतो. आणि आता एक्स ची व्हॅल्यू मला आर कॉस थिटा आणि वाय ची व्हॅल्यू मला आर साइन थिटा मिळाली. मग हे काय लिहू शकतो मी, आर कॉस थिटा आय कॅप प्लस आर साइन थिटा जे कॅप. म्हणजे काय काय केलं आलं का लक्षात बघा, हे आर बार इक्वल्स टू मला काय मिळालेलं आहे, आर कॉस थिटा म्हणजे एक्स आय कॅप अलॉंग एक्स ऍक्सिस डायरेक्शन आहे, आर साइन थिटा जे कॅप अलॉंग वाय ऍक्सिस डायरेक्शन आहे. आता इथं बघा हा जो थिटा आहे, हा थिटा म्हणजे मला ओमेगा टी मिळालेला आहे. म्हणजे फायनली मला काय मिळणार बघा, डी आर इक्वल्स टू आर कॉस ओमेगा टी अलॉंग आय कॅप प्लस आर साइन ओमेगा टी अलॉंग जे कॅप. म्हणजे मला फायनल पोझिशन वेक्टर जो मिळाला, म्हणजे एखादा ऑब्जेक्ट सर्क्युलर मोशन मध्ये ट्रॅव्हल करत असताना ऍट सर्टन टाइम टी, ज्यावेळेस त्याची अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा असते, त्यावेळेस त्याची पोझिशन वेक्टर कशी फाइंड आउट करायचा आपण, तो आर. म्हणजे थोडक्यात पोझिशन वेक्टर म्हणजे त्याची पोझिशन नेमकी कुठं असणार आहे ऍट सर्टन टाइम टी, ते आपण या फॉर्म्युलानं म्हणजे या फॉर्म्युला आपण आयडेंटिफाय करणार आहोत. आता विदिन 1 मिनिट तुम्हाला पुन्हा एकदा लिंक जॉईन करायची आहे. मी स्क्रीन आहे तशी ठेवतोय, तुम्ही नोट डाऊन नंतर लेटर ऑन करू शकता. पण लक्षात आलं, म्हणजे कुठलाही व्हेलॉसिटी पहिल्यांदा फाइंड आउट करण्यासाठी, कुठलीही मोशन असू दे इन जनरल, हे लक्षात ठेवा. इथून पुढच्या तुमच्या करिअरमध्ये लक्षात ठेवा, कुठलीही व्हेलॉसिटी फाइंड आउट करायची असेल तर त्याचा पोझिशन वेक्टर काढा. पोझिशन वेक्टरचा डेरिव्हेटिव्ह इज व्हेलॉसिटी, व्हेलॉसिटीचं डेरिव्हेटिव्ह इज ऍक्सेलरेशन. हे थ्रू आउट तुमच्या पुढे जे काही करिअर तुम्ही करणार आहात त्याच्यामध्ये नेहमी लक्षात ठेवायचं. दिस इज व्हेरी बेसिक. म्हणून पहिल्यांदा आपण व्हेलॉसिटी काढण्यासाठी पोझिशन वेक्टर काढलेला आहे.